नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जनरली हॉटेलमध्ये जातो आणि सी फूड काहीतरी ऑर्डर करायचं म्हटलं की आपण काय करतो, बरोबर ओळखलं, प्रॉन्स कोळीवडा. मी तरी ते मागवते. तर आज मी तुम्हाला दाखवते घरच्या घरी प्रॉन्स कोळीवडा कसा करायचा. सुरुवात करूया. इकडे मी थोड्याशा मोठ्याच कोलंब्या घेतलेल्या आहेत आणि त्या साधारण 15 ते 20 आहे आणि त्याला मी कोथिंबीर आणि लसूण आणि मीठ हे लावून ठेवलेलं आहे. आता ह्यात आपण दुसरे इन्ग्रेडियंट्स घालूया. इथे घेते मी 3 टेबलस्पून चण्याचं पीठ. जर वाटलंच तर मी पुन्हा अजून ऍड करीन, पण सध्या आपण 3च घेऊया. 3 टेबलस्पून चणा पीठ घेतलेलं आहे. त्यात घालणार आहोत 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने थोडासा कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर आपण इकडे घेऊया 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळदी पावडर आणि 1 टेबलस्पून आलं आणि लसूण आपण मी वाटून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. आणि लक्षात ठेवायचं की मी थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे ऑलरेडी. तर आता ह्या फक्त पिठापुरतं मी थोडंसं मीठ घालणार आहे ह्याच्यात. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि मी ऑलरेडी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या ह्या कोलंब्या तळायला टाकलेल्या आहेत आणि आता ह्या छान कुरकुरीत अशा तळून घ्यायच्यात. तोपर्यंत आपल्याला थोडीशी वाट बघायची. छान असे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. गरमागरम प्रॉन्स कोळीवडा तयार आहेत. आपण आता हे छानपैकी सर्व करून घेऊया. गरमागरम प्रॉन्स कोळीवडा तयार आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आता मुद्दामून रेस्टॉरंटमध्ये जाऊन प्रॉन्स कोळीवडा खायची अजिबात गरज नाही. तुम्ही घरी करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशा छानपैकी स्वादिष्ट रेसिपीसाठी रुचकर मेजवानी काय करायचंय पाहत राहायचंय.